Hello friends, I am Avinash Patil. Welcome all of you in our YouTube channel e-learning. Today we are going to study 3.3 Truth 8th English इयत्ता 8वीच्या पाठ्यपुस्तकातून 3.3 ट्रूथ ही कविता आपण अभ्यासणार आहोत. त्या कवितेला सुरुवात करण्यापूर्वी आपण वॉर्मिंग अप ॲक्टिव्हिटी या ठिकाणी पाहणार आहोत. चिटचॅट गप्पा गोष्टींवर आधारित युजफुल फॉर क्वेश्चन्स ऑन डायलॉग. या ठिकाणी डायलॉगसाठी त्यांनी काही महत्त्वाचे प्रश्न दिलेले आहेत. ते प्रश्न आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत, पाहणार आहोत. त्यांची उत्तरं, त्यांचे रिस्पॉन्सेससुद्धा आपण पाहणार आहोत. पहिला प्रश्न या ठिकाणी विचारला आहे, डू वी स्पीक द ट्रूथ ऑल द टाईम? आपण नेहमी खरे बोलतो का? तर त्याचं उत्तर आपण अशा प्रकारे सांगू शकतो किंवा देऊ शकतो या ॲक्टिव्हिटीमध्ये. यस, मोस्ट ऑफ द टाईम आय ट्राय टू स्पीक द ट्रूथ. बऱ्याच वेळेस, बहुतेक वेळेस मी खरं बोलण्याचा प्रयत्न करत असतो. बट ॲट सर्टन टाइम्स आय डू स्पीक लाईज. परंतु काही असाही प्रसंग येतो का ज्यावेळेस मला खोटं बोलावं लागतं. परंतु विद्यार्थी मित्रांनो, आपण स्पीक ऑलवेज ट्रूथ, नेहमी खरे बोलावे हा विचार आपल्याला करून ठेवायचा आहे, आपल्या मनावर बिंबवून ठेवायचा आहे आणि नेहमी खरं बोलण्याचा प्रयत्न करायचा आहे. नाऊ सेकंड क्वेश्चन, व्हाय डू वी टेल लाईज? मग आपल्याला काही अशा प्रसंगी खोटं का बोलतो, आपण का खोटं बोलावं लागतं? तर याचा रिस्पॉन्स देताना आपण सांगू शकतो, समटाईम्स वी टेल लाईज टू हाईड द ट्रूथ आउट ऑफ फिअर. सत्याची आपल्याला भीती वाटते म्हणून काही वेळेस आपण खोटं बोलत असतो. समटाईम्स वी ऑल्सो टेल लाईज टू प्रेज समवन. एखाद्याची स्तुती करण्यासाठी सुद्धा आपण खोटं बोलत असतो. थर्ड क्वेश्चन, हाऊ कॅन वर्ड्स हर्ट समवन? मग शब्द एखाद्याला कसे दुखवू शकतात? तर या ठिकाणी आपण त्या संदर्भात सांगू शकतो, वर्ड्स दॅट वी यूज हर्ट समवन्स इमोशन्स इफ दे आर नॉट यूज केअरफुली. जर आपण त्यांचा काळजीपूर्वक वापर केला नाही शब्दांचा, तर ते एखाद्या व्यक्तीच्या, समोरच्या व्यक्तीची भावना ते दुखवू शकतात. म्हणून आपण ते काळजीपूर्वक वापरले पाहिजेत असं या ठिकाणी आपल्याला नमूद करता येईल. देन नेक्स्ट नंबर 4, चौथा प्रश्न, व्हाय शुड वी टेक केअर ऑफ यूजिंग प्रॉपर वर्ड्स व्हाईल स्पीकिंग? बोलताना आपण योग्य शब्द वापरण्याची खबरदारी, काळजी आपण का घेतली पाहिजे? हा देखील खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. सो लिसन इट केअरफुली. मित्रांनो, हे काळजीपूर्वक समजून घ्या. वी शूड टेक केअर ऑफ यूजिंग प्रॉपर वर्ड्स व्हाईल स्पीकिंग बिकॉज द वर्ड्स हर्ट अदर्स सेव्हरली फॉर एव्हर. कारण आपण जे बोललेले शब्द असतो ते समोरच्याला, ते त्याच्यावर विघातक परिणाम करत असेल किंवा जर त्याचं मन दुखवत असेल तर ते त्याला काट्यांसारखं त्याच्या मनाला ते बोचत असतं आणि ते त्याच्या कायमस्वरूपी स्मरणात राहतं. म्हणून आपण बोलताना शब्द हे जपून वापरले पाहिजेत, त्याची काळजी आपण घेतली पाहिजे. नेक्स्ट नंबर 5, हाऊ डू वी ब्रेक अवर रिलेशनशिप्स? आपण नाती कशी तोडतो? नाती का तोडली जाऊ शकतात? तर त्याचं कारण या ठिकाणी आपल्याला सांगता येईल, वी ब्रेक अवर रिलेशनशिप बाय हार्टिंग द फिलिंग्स ऑफ अदर्स. इतर लोकांच्या भावना जर आपण दुखवल्या तर त्याच्यामुळे नाती तुटू शकतात. म्हणून या 5 प्रश्नांचं खूप महत्त्व आपल्या आयुष्यामध्ये आहे. म्हणून ही 5 प्रश्न आपण जर काळजीपूर्वक समजून घेतली वॉर्मिंग अप ॲक्टिव्हिटीमधली आणि याच्या साहाय्याने जर आपण पुढचं पाऊल उचललं तर नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये ह्या गोष्टींपासून आपण दूर राहू असं आपल्याला सांगता येईल. नाव देन अनदर क्वेश्चन. या क्वेश्चन नंबर 1, पहिला एक प्रश्न दिला आहे. त्यामध्ये ए पार्ट, राईट डाऊन 5 थिंग्स दॅट मेक यू व्हेरी हॅपी. तुम्हाला खूप आनंद देणाऱ्या 5 गोष्टी लिहायला सांगितल्या आहेत. मग याच्यामध्ये एक एक्झाम्पल दिलं आहे, अवर टीम विन्स द मॅच. आपला संघ सामना जिंकलेला आहे, एक उदाहरण दिलं आहे. आणि 5 गोष्टी आपल्याला आनंद देणारे लिहायच्या आहेत. त्यामध्ये पहिली गोष्ट आपण लिहू शकतो, यस, व्हेन आय गेट गिफ्ट फ्रॉम समवन. एखाद्या व्यक्तीकडनं, कोणाकडनं, नातेवाईकाकडनं, मित्राकडनं आपल्याला जर गिफ्ट मिळालं त्यावेळेस आपल्याला आनंद होत असतो. सेकंड, व्हेन आय गो फॉर आउटिंग विथ फॅमिली अँड फ्रेंड्स. जेव्हा आपल्या कुटुंबासोबत किंवा मित्रांसोबत आपण बाहेर फिरायला जातो त्यावेळेस सुद्धा आपल्याला आनंद होत असतो. देन नेक्स्ट थर्ड, व्हेन टीचर प्रेजेस इन द क्लास. वर्गामध्ये जेव्हा शिक्षक आपली स्तुती करतात त्यावेळेस सुद्धा आपल्याला आनंद होत असतो. देन नेक्स्ट नंबर 4, व्हेन आय पार्टिसिपेट इन एनी कॉम्पिटिशन. कुठल्याही स्पर्धेमध्ये जेव्हा मी भाग घेतो आणि त्यावेळेस सुद्धा मला खूप मोठा आनंद होत असतो, कारण त्या स्पर्धेमधून विजेता निवडला जातो आणि त्या ठिकाणी सुद्धा पारितोषिक दिलं जातं म्हणून. नेक्स्ट नंबर 5, वेन माय पॅरेंट्स फुलफिल माय डिमांड्स. ज्यावेळेस माझे आईवडील, मी एखादी डिमांड केलेली असेल ती जेव्हा ते पूर्ण करतात त्यावेळेस देखील मला खूप मोठा आनंद होतो. नाव नेक्स्ट बी प्रश्न या ठिकाणी दिलेला आहे, राईट डाऊन 5 थिंग्स दॅट आर हार्ड फॉर यू टू फॉरगेट. तुम्हाला खूप अस्वस्थ करणाऱ्या किंवा कधीही विसरता येणार नाहीत अशा, बिकॉज दे हॅड अपसेट यू ग्रेटली.
म्हणजे ज्या गोष्टी तुम्हाला विसरणं अतिशय कठीण आहे अशा 5 गोष्टी तुम्हाला या ठिकाणी त्यांनी लिहायला सांगितल्यात। यामध्ये एक्झाम्पल दिलं आहे, माय बेस्ट फ्रेंड क्वारल्ड विथ मी, माझा अतिशय चांगला जवळचा मित्र जो माझ्याशी भांडला, ही एक एक्झाम्पल या ठिकाणी दिलं आहे। आणि या उदाहरणाच्या साहाय्याने आपल्याला 5 गोष्टी किंवा 5 असे काही प्रसंग आपल्याला या ठिकाणी लिहायचे आहेत का जे आपण कधीही विसरू शकणार नाहीत। मग त्यामध्ये पहिलं वाक्य आपण घेऊ शकतो, माय मॅथ्स टीचर स्कोल्डेड मी इन फ्रंट ऑफ द क्लास, माझ्या गणिताच्या शिक्षकांनी संपूर्ण वर्गासमोर मला माझी खरडपट्टी काढली, मला ते रागावलेत। देन सेकंड, माय ग्रँडमदर्स डेथ, माझ्या आजीचा मृत्यू, हा सुद्धा एक असा प्रसंग आहे जो मी कधी विसरू शकत नाही। देन नेक्स्ट थर्ड, माय फ्रेंड इन्सल्टेड मी ॲट हिज बर्थडे पार्टी इन फ्रंट ऑफ अदर फ्रेंड्स, माझ्या एका मित्राने माझ्या मित्राच्या वाढदिवसाच्या पार्टीमध्ये त्याने माझा इन्सल्ट केला, अपमान केला, हा सुद्धा एक प्रसंग माझ्या जीवावर बेतलेला। देन नेक्स्ट नंबर 4, ऑन माय वे टू स्कूल वन्स आय सॉ सम पीपल वेअर बीटिंग द डॉग विथ स्टिक्स, शाळेत जात असताना रस्त्याने काही लोकांनी एका कुत्र्याला त्या ठिकाणी ते काठ्यांनी मारत होते, तो सुद्धा एक प्रसंग माझ्या मनावर कोरला गेलेला आहे। देन नेक्स्ट नंबर 5, वेन आय फेल्ड इन मॅथ्स फॉर द फर्स्ट टाईम, तेव्हा पहिल्यांदाच मी मॅथ्समध्ये नापास झालो। तर अशा 5 गोष्टी आपण या ठिकाणी सांगू शकतो। देन नेक्स्ट, या कवितेवर आधारित जो एक्स्ट्रॅक्ट आहे तो आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत। तो एक्स्ट्रॅक्ट या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे, स्टिक्स अँड स्टोन्सपासून कॅन मॉर्टिफाय मी पर्यंत, आणि प्रश्न दिला आहे, रीड द फॉलोइंग एक्स्ट्रॅक्ट अँड डू द ॲक्टिव्हिटीज। तो एक्स्ट्रॅक्ट आपल्याला काळजीपूर्वक वाचायचा आहे, तो पद्यांश आपल्याला काळजीपूर्वक वाचायचा आहे आणि त्याच्यावर आधारित ॲक्टिव्हिटीज आपल्याला सॉल्व्ह करायच्या आहेत। मग यामध्ये पहिली ॲक्टिव्हिटी दिली सिम्पल फॅक्च्युअल ॲक्टिव्हिटीज 2 मार्क्ससाठी, आणि प्रश्न दिला आहे, स्टेट वेदर द यू ॲग्री ऑर डिसॲग्री विथ द फॉलोइंग स्टेटमेंट्स, खालील विधानांशी तुम्ही सहमत की असहमत आहात ते त्यांनी विचारलेलं आहे। पहिलं सेंटेन्स दिलं आहे, अँग्री अँड हार्श वर्ड्स इंज्युअर्ड अँड हर्ट लाईक स्वॉर्ड्स, संतापात बोलले गेलेले कठोर शब्द हे आपल्याला इजा पोचवतात आणि ते जणू काही तलवारीसारखे असतात। सो इट इज द करेक्ट सेंटेन्स ऑर आय ॲग्री विथ धिस, या वाक्याशी मी सहमत आहे असं आपण सांगू शकतो। देन सेकंड वन, द poet speaks about the pain caused by weapons and had caused by unkind languages, या ठिकाणी कवीने असे काही शब्द जे शस्त्रासारखे वापरले जातात आणि त्यामुळे काय यातना होतात त्या गोष्टी सांगितल्यात, अँड हॅड कॉज बाय अनकाइंड लँग्वेजेस, आणि अशी काही असभ्य भाषा ज्याच्यामुळे सुद्धा आपल्या मनावर ते बिंबवलं जातं ते सुद्धा कारण आहे असं एक वाक्य या ठिकाणी दिलं आहे। आणि हे सुद्धा आपण ॲग्री असं आपण याला म्हणू शकतो, कारण या कवितेमध्ये कवीने तोच संदेश आपल्यापर्यंत पोहोचवलेला आहे। द वुंड्स कॉज टू अवर बॉडी नेवर हील फास्ट, द वुंड्स कॉज टू अवर बॉडी, आपल्या शरीराची जी जखम असते ती कधीही भरून निघत नाही किंवा बरी होत नाही, तर इट इज डिसॲग्री, शरीरावरच्या ज्या जखमा आहेत त्या भरून निघतात, म्हणून याच्याशी आपण असहमत आहोत। देन नंबर 4, द इन्सल्ट कॉज बाय वर्ड्स डिस्टर्ब्स अवर माइंड, शब्दांनी केलेला अपमान किंवा अपमानित करणारे शब्द आपल्या मनाला डिस्टर्ब करतात फॉर अ शॉर्ट पिरियड ऑफ टाईम, खूप कमी कालावधीसाठी, तो इट इज ऑल्सो डिसॲग्री, कारण मनावर म्हणजे ज्या शब्दांमुळे आपला अपमान झालेला आहे ते शब्द आपण कधीही विसरू शकत नाहीत, हे एक वाक्य या ठिकाणी आपण घेऊ शकतो। देन ॲक्टिव्हिटी नंबर 2, कॉम्प्लेक्स फॅक्च्युअल ॲक्टिव्हिटीज, यामध्ये 2 मार्कासाठी प्रश्न दिला आहे, कम्प्लीट द फॉलोइंग सेंटेन्सेस, वाक्य पूर्ण करण्यासाठी दिलेले आहेत। पहिलं विधान, द वर्ड्स आर कम्पेअर्ड विथ डॅश डॅश, तर या कवितेच्या सहाय्याने आपण त्याचं उत्तर देऊ शकतो, स्लांट अँड कर्व स्वॉर्ड। देन नेक्स्ट नंबर 2, द वर्ड्स आर कम्पेअर्ड टू, शब्दांची तुलना केलेली डॅश डॅश, तर घोस्ट दॅट हॉन्ट, अशा प्रकारचे आपण पहिल्या स्थानाच्या सहाय्याने ते कंप्लीट करू शकतो। थर्ड वन, ऑब्जेक्ट्स लाईक स्टिक्स अँड स्टोन्स कॅन डॅश डॅश, स्टिक आणि स्टोन्स म्हणजे काठी आणि दगड हे जे ऑब्जेक्ट्स आहेत ते इंज्युअर आवर बॉडी, आपल्या शरीराला जखमी करू शकतात। देन नेक्स्ट नंबर 5, बट द इन्सल्ट्स कॉज डॅश डॅश डिस्टर्ब्स अस बाय वर्ड्स, या शब्दाने आपण ते वाक्य कंप्लीट करू शकतो। अशा पद्धतीने या ठिकाणी कॉम्प्लेक्स फॅक्च्युअल ॲक्टिव्हिटी आपण लिहू शकतो। नाऊ थर्ड ॲक्टिव्हिटी इज बेस्ड ऑन पोएटिक डिव्हाइस ऑर व्होकॅब्युलरी, कवितेवर 3 प्रकारची ॲक्टिव्हिटी विचारल्या जातात। पहिली सिम्पल फॅक्च्युअल ॲक्टिव्हिटी असते, दुसरी कॉम्प्लेक्स फॅक्च्युअल, आणि तिसरी जी असते ती पोएटिक डिव्हाइसवर किंवा व्होकॅब्युलरीवर आधारित विचारलेली असते। यामध्ये पहिला प्रश्न दिला आहे, फाइंड फ्रॉम द पोएम 2 लाईन्स ईच दॅट कंटेन द फॉलोइंग फिगर ऑफ स्पीच, कवितेतून आपल्याला 2 ओळी लिहायच्यात ज्याच्यामध्ये
खालील अलंकाराचा उल्लेख केलेला असेल. मग पहिला अलंकार दिला त्यांनी ॲलिट्रेशन. ॲलिट्रेशन या अलंकाराच्या संदर्भातील 2 ओळी या कवितेमधून आपल्याला याच्यात. तर ॲलिट्रेशन आपल्याला स्टिक अँड स्टोन्स मे ब्रेक माय बोन्स ही एक ओळ ज्याच्या साह्याने म्हणजे ज्यामध्ये आपल्याला ॲलिट्रेशन हा अलंकार आढळून येतो ती पहिली लाईन. आणि सेकंड स्टोन्स अँड स्टिक्स ब्रेक ओनली स्किन. तर अशा प्रकारे या ठिकाणी ॲलिट्रेशन अलंकार, कारण या ठिकाणी पहिला जे शब्द आहेत स्टिक्स अँड स्टोन्स एस एसने सुरुवात त्यांची झालेली आणि स्टोन्स अँड स्टिक्स या ठिकाणी सुद्धा स्टोनचा यस आणि स्टिकचा यस. तर अशा पद्धतीने याला आपण ॲलिट्रेशन अलंकार असल्याचं आपण सांगू शकतो किंवा ॲलिट्रेशनची ही 2 उदाहरणं आपण कवितेच्या साहाय्याने इथं लिहू शकतो. बी सेकंड दुसरा अलंकार दिला रिपिटेशन, ज्याला आपण पुनरावृत्ती अलंकार म्हणत असतो. मग याच्यामध्ये एक उदाहरण या ठिकाणी घेणार आहोत. स्टिक्स अँड स्टोन्स मे ब्रेक माय बोन्स अँड स्टोन्स अँड स्टिक्स ब्रेक ओनली स्किन. या ठिकाणी स्टिक्स अँड स्टोन्स हे जे शब्द आहेत यांची पुनरावृत्ती झालेली म्हणून या ठिकाणी हा रिपिटेशन अलंकार असल्याचं आपण सांगू शकतो. देन सेकंड क्वेश्चन, राईट डाऊन द रायमिंग स्कीम ऑफ बोथ द स्टांजाज. या ठिकाणी जे 2 स्थांजे दिलेत त्यांची रायमिंग स्कीम आपल्याला लिहायला सांगितलेली. तर रायमिंग स्कीम आपण या ठिकाणी लिहू शकतो. या कवितेमध्ये ABCB ही रायमिंग स्कीम असल्याचं आपण सांगू शकतो. देन नेक्स्ट नंबर थर्ड, फाइंड फ्रॉम द एक्स्ट्रॅक्ट ऑपोजिट्स ऑफ द फॉलोइंग. ऑपोजिट वर्ड आपल्याला उतार्यामधून किंवा त्या स्थांजामधून लिहायला सांगितले. पहिला शब्द दिला आहे मेक. मेकचा ऑपोजिट वर्ड आपण लिहू शकतो ब्रेक. सेकंड वर्ड दिला आहे राईज, त्याचा ऑपोजिट वर्ड कवितेच्या साहाय्याने लिहू शकतो आपण फॉल. अँड थर्ड वन आउटसाईडचा आउटसाईड इनसाईड. अशा प्रकारे ऑपोजिट वर्डच्या पेअरसुद्धा आपण लिहू शकतो. नाव एक्स्ट्रॅक्ट नंबर 2 दुसरा स्टांजा या ठिकाणी दिलेला आहे. रीड द फॉलोइंग एक्स्ट्रॅक्ट अँड डू द ॲक्टिव्हिटीज. स्लांट अँड कर्वपासून दॅट आय रिमेंबरपर्यंत दिलेला आहे. यामध्ये पहिली ॲक्टिव्हिटी सिम्पल फॅक्च्युअल ॲक्टिव्हिटी. याच्यामध्ये प्रश्न दिला आहे स्टेट वेदर द फॉलोइंग स्टेटमेंट्स आर ट्रू ऑर फॉल्स. दिलेलं विधान हे सत्य की असत्य आपल्याला या स्थांजाच्या साहाय्याने लिहायचं आहे. पहिलं वाक्य दिलेलं आहे द पोएट सेज दॅट ऑब्जेक्ट्स लाईक्स स्वर्ड्स इन युअर माइंड डीपली. कवी असं म्हणतात का दॅट ऑब्जेक्ट्स लाईक स्वर्ड्स, तलवारीसारखी जी काही वस्तू इन युअर माइंड डीपली, तर ते आपल्या मनावर खोलवर परिणाम करत असते किंवा जखम करत असते, उरण करत असते. तर इट इज फॉल्स सेंटेन्स. Second one, the poet says that the damage caused by harsh language is more than the damage caused by physical injury. आपण शब्दांनी जी काही दुखापत होत असते किंवा भावना दुखावल्या जातात तर ह्या भावना शारीरिक इजेपेक्षा किंवा जखमेपेक्षा ह्या खूप घातक असतात असं त्यांनी या ठिकाणी सांगितलं. तर इट इज ट्रू सेंटेन्स, हे सत्य आहे. थर्ड वन, द स्कार्स ऑन द माइंड अँड हार्ट. आपल्या मनावर कोरले गेलेले आणि हृदयावर कोरले गेलेले जे काही व्रण असतील, जखम असतील, डू नॉट लेट अस फॉरगेट द एक्सपिरियन्स. तो अनुभव आपण विसरू शकत नाही. तर इट इज ट्रू सेंटेन्स, हे सत्य आहे असं आपण सांगू शकतो. देन नंबर 4, हार्श लँग्वेज अँड वॉज पेसिफाय अवर हार्ट. इट इज ऑल्सो फॉल्स सेंटेन्स, हे सुद्धा असत्य आहे. देन ॲक्टिव्हिटी नंबर 2, कॉम्प्लेक्स फॅक्च्युअल ॲक्टिव्हिटीज. आन्सर द फॉलोइंग. प्रश्न दिलेला आहे या ठिकाणी. व्हॉट डज द पोएट वॉन्ट यू टू कीप इन माइंड वेन यू स्पीक. कवीने तुम्ही बोलत असताना तुमच्या मनामध्ये काय ठेवलं पाहिजे या गोष्टी इथं सांगितल्या. तर नेमकं आपण बोलत असताना कोणती काळजी घेतली पाहिजे तर त्या उत्तरामध्ये आपण लिहू शकतो द पोएट सेज दॅट हार्श लँग्वेज हर्ट्स अवर माइंड. कठोर शब्द हे आपल्या मनाला दुखापत करू शकतात. अँड हार्ट विच लास्ट फॉर अ लाँग टाईम, आणि ते प्रदीर्घ काळापर्यंत आपल्या स्मरणात राहू शकतात. सो द पोएट वॉन्ट्स अस टू कीप इन माइंड टू यूज व्हेरी काइंड अँड जेंटल वर्ड्स वेन वी स्पीक. आपण बोलत असताना अतिशय सौम्य आणि मृदू शब्द बोलले पाहिजेत असं या ठिकाणी कवी या ठिकाणी सांगतायत. देन ॲक्टिव्हिटी नंबर 3, ॲक्टिव्हिटीज बेस्ड ऑन पोएटिक डिवाइस ऑर व्होकॅब्युलरी. पोएटिक डिवाइस आणि व्होकॅब्युलरीवर आधारित ॲक्टिव्हिटी. प्रश्न दिला आहे फाइंड द रायमिंग स्कीम ऑफ द स्टांजा सेकंड अँड थर्ड. दुसऱ्या आणि तिसऱ्या स्टांजामधली रायमिंग स्कीम त्यांनी या ठिकाणी विचारली. स्टांजा नंबर 2 ABCB ही राईम स्कीम आपण सांगू शकतो आणि स्टांजा नंबर 3 ABCB ही राईम स्कीम आपण या ठिकाणी सांगू शकतो. देन सेकंड, पिक आउट फ्रॉम द पोएम द सिनॉनिम्स ऑफ. कवितेमधून समानार्थाचे शब्द आपल्याला लिहायला सांगितले. पहिला शब्द या ठिकाणी दिला आहे इंजुरी. त्यासाठी कवितेमध्ये या स्टांजामध्ये ब्रूज हा समानार्थी शब्द आलेला आहे. सेकंड, डेलिकेट यासाठी टेंडर. थर्ड, एकसाठी स्कार हा शब्द आलेला आहे. नंबर 4 एम्ब्रास. मॉर्टिफाय हा शब्द आहे. आणि नंबर 5 क्युअर्ड, हील्ड हे समानार्थाचे शब्द आपण लिहू शकतो.
त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन याच्यावर कवितेवर विचारला जातो, ॲप्रिशिएशन ऑफ द पोएम. 5 मार्कासाठी हा प्रश्न विचारला जातो. इयत्ता 8वीच्या या कवितेवर आधारित ॲक्टिव्हिटी शीटमध्ये एक कविता दिलेली असेल आणि तिच्यावर 5 मुद्दे विचारले जातात. यामध्ये पहिला मुद्दा अशा प्रकारे विचारला जातो, द टायटल ऑफ द पोएम. मग त्यामध्ये आपण त्या कवितेचं शीर्षक लिहू शकतो, ट्रूथ. सेकंड, द पोएट ऑफ द पोएम. त्या कवितेचे कवी बॅरी वेड, त्यांचं नाव आपल्याला लिहावं लागतं. नंबर ऑफ स्टांजाज. या कवितेमध्ये किती स्टांजाज आहेत, तर त्या कवितेमध्ये 3 स्टांजाज आपण लिहू शकतो. थीम ऑफ द पोएम. या कवितेची मध्यवर्ती कल्पना, वी शुड नॉट से एनिथिंग बॅड टू एनीवन. आपण कोणाविषयी वाईट बोलायला नको. वी शुड यूज वर्ड्स केअरफुली. आपण शब्द काळजीपूर्वक वापरले पाहिजेत. अशा प्रकारे या कवितेची थीम आपण 2 ओळींमध्ये लिहू शकतो. राईम स्कीम. या कवितेची राईम स्कीम आपण लिहू शकतो, ABCB. जी राईम स्कीम असेल ती आपण लिहायची. फिगर ऑफ स्पीच. या कवितेमध्ये कोणते फिगर ऑफ स्पीच वापरले गेले, तर ॲलिट्रेशन अँड रिपिटेशन हे 2 अलंकार आपण या ठिकाणी लिहू शकतो. अँड नंबर 7, द लाईन आय लाईक. या कवितेतली कुठली ओळ तुम्हाला आवडलेली, पेन फ्रॉम वर्ड्स हॅज लेफ्ट इट्स स्कार ऑन माइंड अँड हार्ट दॅट्स टेंडर. तर अशा प्रकारे आपण त्या कवितेवरचं जे ॲप्रिशिएशन ऑफ द पोएम आहे ते सुद्धा आपण या मुद्द्यांच्या साहाय्याने, कवितेच्या साहाय्याने अशा प्रकारे लिहू शकतो. सो वेल माय फ्रेंड्स, अशा प्रकारे आपल्याला ही पोएम जर समजली असेल तर नक्की तिला लाईक करा. या कवितेचा जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. आणि जर माझ्या यूट्यूब चॅनलला अजूनही आपण सबस्क्राईब केलं नसेल तर त्याला सबस्क्राईब करा. थँक्स अ लॉट.